राज्यातील महत्त्वाच्या आणि संवेदनशील मुद्द्यांपैकी एक असलेल्या मराठा आरक्षणावर सुप्रीम कोर्टात सुनावणीला सुरुवात झालेली आहे. मराठा आरक्षणाला आव्हान देणाऱ्या याचिकांवर सुनावणी सुरू आहे. न्यायमूर्ती अशोक भूषण यांच्या नेतृत्वाखालील 5 सदस्यीय घटनापीठामध्ये न्यायमूर्ती नागेश्वर राव, न्यायमूर्ती हेमंत गुप्ता, न्यायमूर्ती रवींद्र भट आणि न्यायमूर्ती अब्दुल नाझीर यांचा समावेश आहे. न्यायमूर्ती नागेश्वर राव यांच्या 3 सदस्यीय खंडपीठानं मराठा आरक्षणाला स्थगिती देऊन हे प्रकरण 5 सदस्यीय पीठाकडे सोपवलेलं होतं. 5 सदस्यीय खंडपीठानं 5 फेब्रुवारीला सुनावणीचं वेळापत्रकही निश्चित केलेलं होतं आणि त्यानुसार आजपासून म्हणजेच 8 ते 10 मार्च या 3 दिवसांमध्ये विरोधक आपली बाजू मांडतील. मुख्यमंत्री, मुख्य सचिव आणि आरक्षण समर्थकांतर्फे 12, 15, 16 आणि 17 मार्चला युक्तिवाद होईल तर 18 मार्चला केंद्र सरकार आपली बाजू मांडणार आहे. तामिळनाडूतलं आरक्षण, EWS आरक्षण आणि यामधल्या मर्यादा या मुद्द्यांवर केंद्र सरकार आपली बाजू मांडणार आहे. मराठा आरक्षण प्रकरणी सुप्रीम कोर्टातल्या सुनावणीकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलेलं आहे कारण आजपासून या महत्वाच्या मुद्द्यासंदर्भातले सलग सुनावणी सुरू होतीये आणि आपण जर बघितलं तर संपूर्ण राज्याचं लक्ष या सुप्रीम कोर्टातल्या सुनावणीकडे लागलेलं आहे. 8 ते 10 मार्च दरम्यान विरोधातल्या याचिकांमधला युक्तिवाद केला जाईल तर 12 ते 16 मार्च दरम्यान राज्य सरकार आपली बाजू मांडेल आणि 18 मार्चला तामिळनाडूमधलं आरक्षण असेल, EWS आरक्षण असेल आणि याबद्दलचा जो युक्तिवाद आहे तो संपेल. केंद्र सरकारची अतिशय महत्त्वाची भूमिका या सगळ्यामध्ये असणार आहे कारण केंद्र सरकार कोर्टात आपली बाजू मांडताना नेमक्या कोणकोणत्या मुद्द्यांचा उल्लेख करते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. येत्या 2 आठवड्यात मराठा आरक्षणाचं भवितव्य निश्चित होईल अशी शक्यता व्यक्त होतीये. आणि याच संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आपले नवी दिल्लीचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आहेत सध्या. प्रशांत, सुप्रीम कोर्टातल्या या सुनावणीला सुरुवात झाल्याची माहिती मिळतीये, काय सांगता येईल त्याबद्दल? बेसिक बोला हा बरोबर. सुनावणीला सुरुवात झालेली आहे. अरविंद दातार जे आहे त्यांनी या संदर्भात घटनात्मक प्रश्न ज्यांनी म्हटले की मराठा प्रकरणात निर्णय लवकर घेण्याची आवश्यकता आहे. राज्यांना ऐकण्याची गरज नाही आहे कारण महत्त्वाचं म्हणजे यामुळे लवकरात लवकर सुनावणी जर पूर्ण करायची असेल तर सर्व राज्यांना नोटीस देण्याची गरज नाही, फक्त महाराष्ट्राला नोटीस देण्याची गरज आहे. या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत ज्येष्ठ वकील आहेत विशाल जोगदंड सर. स्वागत आहे आपलं न्यूज 18 लोकमध्ये. सर, आज घटनात्मक खंडपीठावर सुनावणी सुरू आहे. या सुनावणीच्या माध्यमातून खरंच मराठा समाजाला मराठा आरक्षणाचा निर्णय होऊ शकतो का? हा विषय फार महत्त्वाचा आहे कारण की या प्रकरणामध्ये फक्त मराठा आरक्षण नाही आहे, याच्यामध्ये तुम्ही जर लक्षात घेतलं पाहिजे देशातील सर्व मार्शल रेसेसचा हा विषय आहे. मध्ये जाट आरक्षण असेल किंवा पाटीदारांचं आले आरक्षण असेल, पण मराठा आरक्षण हे अत्यंत महत्त्वाची भूमिकेमध्ये आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये. कारण की कॉन्स्टिट्यूशन बेंचने असं जर म्हटलेलं आहे की मराठा आरक्षणाच्या केसमध्ये इतर लोकांना किंवा इतर राज्यांना नोटीस द्यायची गरज नाही, याचा अर्थ असा आहे की मराठा आरक्षण कदाचित देशभरातील सर्व मार्शल रेसेसचं आरक्षण डिसाईड करणार आहे. ज्या पद्धतीने वकील साहेब म्हणतात, पण महत्त्वाचं मला सांगा वकील साहेब जी, खास करून विशालजी, या पद्धतीने ही सुनावणी सुरू आहे. 5 फेब्रुवारी कोर्टाने स्पष्ट केलं होतं की घटनात्मक खंडपीठापासून सुनावणी आणि दररोज सुनावणी व्हावी. आज 3 दिवस सलग विरोधक युक्तिवाद करणार होते, पण आज युक्तिवाद सुरू न होताच अप्लिकेशन दिलं आणि अप्लिकेशन देऊन ज्यांनी म्हटलं की इथेही राज्यांना नोटीस देण्याची गरज आहे, ती यावरती अजूनही सुनावणी सुरू आहे, पण अजूनही विरोधकांना आपला युक्तिवाद करायला सुरुवात झाली नाही आहे. विषय तोच पुन्हा येतो आहे की हे जे मागासलेपणाचा जो विषय आहे आणि तोसुद्धा अशा जमातींचा की ज्या जमाती पॉलिटिकली फॉरवर्ड आहेत परंतु सोशली बॅकवर्ड आहे, त्याच्यातला एक मोठा वर्ग आहे की ज्या वर्गाला रिप्रेझेंटेशन नाही मिळालेलं आणि हा हे जे रिप्रेझेंटेशन आहे हे मिळवण्याकरिता ते कारण केंद्र सरकारवर हा दबाव येण्याची शक्यता आहे की इतर राज्यांच्या आरक्षणाबद्दलची तुमची भूमिका काय असणार आहे. आणि मराठा आरक्षणामध्ये जर फेवरेबल असं काही जजमेंट जर नाही आलं किंवा जे ज्याच्यामुळं की मराठा आरक्षणाला जर काही अडचण आली तर कदाचित या इतर राज्यांच्या आरक्षणाला पण अडचण येऊ शकते. त्यामुळं हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे की ज्या पद्धतीनं विरोधक म्हणत आहेत की इतर राज्यांना पण नोटिसा द्या, त्याच्या मागचंच कारण हे आहे की या सर्व हा जो प्रश्न आहे
की ज्याची 50% जी मर्यादा घालून देण्यात आलेली आहे त्या संदर्भाने सर्व जे याचिकाकर्त्या त्यांचा युक्तिवाद सुरू आहे। 50% मर्यादा सर्व राज्यामध्ये फक्त तामिळनाडूमध्ये नाही आहे, त्याचमुळे हा मुद्दा पुढे आलेला आहे। तुम्ही आता पाहिलं असेल की केंद्र सरकारने जे 10% आरक्षण दिलेलं आहे ईडब्ल्यूएसला, ते 10% आरक्षण जर तुम्ही पकडलं तर ते फार मोठ्या प्रमाणावर तो एक आकडा जातो आणि त्यामुळे देशभरामध्ये आरक्षणाचा एक मोठा प्रश्न उपस्थित झालेला आहे। आणि तुम्ही 50% लिमिटबद्दल जर बोलत असाल तर त्यामध्ये इंदिरा साळेंचं जे जजमेंट आहे त्या जजमेंटच्या नंतरचा आता हे जे प्रकरण असणार हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्या प्रकरणाचा जो उल्लेख होत असेल आणि जर त्याला ओव्हररूल करायचं असेल किंवा बदलणारी जी सामाजिक आणि राजकीय परिस्थिती आहे ती लक्षात जर घेतली तर देशामध्ये जी परिस्थिती उद्भवणार आहे येणाऱ्या काळामध्ये आपण पाहिलं असेल की सुप्रीम कोर्टाने मागे फार स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की आम्ही मराठा आरक्षणाचा प्रश्न 5 जजेस आम्ही ऐकून संपवणार आहोत। मराठा आरक्षणाच्या संदर्भात त्यांनी स्पष्ट केलेलं आहे, वकील जे आहेत हे रेग्युलरली मराठा आरक्षणा संदर्भातल्या याचिका ज्या सुनावणी जातात सुप्रीम कोर्टामध्ये त्यावरती लक्ष ठेवून असतात। महत्त्वाचं म्हणजे नुकते आता जे अभिषेक मनु सिंघवी आहे यांचा युक्तिवाद सुप्रीम कोर्टात